ढोलक, तबला किंवा कीबोर्ड म्हणा, तुम्ही विचार करा ना, या दोन बोटाने दोन अक्षरं वाचतात. घे घे, इथे ना ती ट, इथे गीत गा, म्हणजे हे छल्लाचं वाचतं शब्द ढोलकचा आहे. तबल्यामध्ये दोन बोटं, ही दोन्ही वेगवेगळे अक्षरं वेगवेगळे पद्धतीने वाचतात आणि त्याला एकत्र वाचतात तर जे बोल वेगळे तयार होतात. तर तुम्ही विचार करा, आपल्या ब्रेनला आपण किती चांगलं मार्गदर्शन करतो आणि त्याला क्रिएटिव्ह करतो आपल्या ब्रेनला. म्हणजे तुम्ही विचार करा, तर मोबाईलपेक्षा कितीतरी वेगळं आहे. मला अभिमान वाटतो आपल्या भारताविषयी. म्हटलं की भारतात इतके चांगले आर्टिस्ट आहेत ना, म्हणजे त्यांचं जेवढं कौतुक करू ना तेवढं कमी आहे. राजू दादाने आता जस्ट एक गाणं केलंय, ते कसं दिल दिया गल्ला, तुम्ही ऐकलं असेल. पॅरेबाईंचा हा फेवरेट ठेका होता. बरं, ते बोलायचे हा ठेका मला पाहिजेलच आहे. त्याने तर भरपूर त्याने गाण्यामध्ये यूज केलाय. म्हणजे बरेच जण लखपती झाले की काय याच्यामध्ये. आज मी पण घर घेतला, लखपती ठेका वाजवी घेतला. म्हणजे आउट ऑफ इंडिया, म्हणजे भारताच्या बाहेरही याला संधी आहे. खूप भारताच्या बाहेर जास्त आहे, खूप जास्त आहे. आणि तिकडे मानधन पण चांगलं आहे आणि तुम्हाला रिस्पेक्ट पण चांगला आहे. त्यातून तुम्ही आनंद. आणि संगीतामध्ये मी असं ऐकलंय की मला फ्रस्ट्रेशन आलंय, तर मला असं वाटतं तो माणूस खोटं बोलतोय. नक्की असं असू शकत नाही. संगीत म्हटलं तर आनंद. कोविड हा असा काळ होता ना की माणसाचं मनोबल पूर्ण हल्लं होतं. त्या काळामध्ये मी जास्तीत जास्त प्रॅक्टिस केली. लोक मास्क घालून फिरतात, तर तुम्ही फिरा मास्क घालून. मी आपलं मस्त प्रॅक्टिस मध्ये एन्जॉय करतो घरात बसून. मला लाईव्ह परफॉर्मन्स मध्ये कायम असं वाटतं की माझ्यासाठी परीक्षा आहे. टॉप लेवलचे डॉक्टर गाणं गात होते, टॉप लेवलचे. आता हे लोक, मी त्यांना बोललं की तुम्ही इतकं चांगलं टॉप लेवलचे डॉक्टर, तुम्हाला काय होतं, फ्रस्ट्रेशन आ गए. इतकी असे हजारो लोक आहेत ना की आपल्या संसारामध्ये गुंतलेले आहेत आणि त्यांच्या इच्छा तसेच राहिले, नाही शिकता आले. किती लोक आहेत आज हे आमच्या क्लासला येतात ना की सर मला गाणं गायचं आहे. बोल प्लीज वेलकम करा, पुढे जा, मोठे व्हा. कधी होणार लाईफ मध्ये, कधी जगणार तुम्ही? खरी लाईफ सर मी सांगू का, तुम्ही जगताय. नमस्कार मंडळी, मी स्वाती कांबळे, क्रिएटिव्ह कुटुंबाच्या आजच्या रंजक आणि उत्स्फूर्ताच्या एपिसोडमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या एपिसोडची सुरुवात पाहूनच तुमच्या लक्षात आलं असेल की आज आपण कोणत्या क्रिएटिव्हिटी बद्दल बोलणार आहोत ते. तर मला असं वाटतं की या जगामध्ये ईश्वरी अंश दोन गोष्टींमध्ये आहे. एक म्हणजे निसर्ग आणि दुसरी गोष्ट म्हणजे संगीत. निसर्गामध्ये जसे 7 रंग एकत्र येऊन इंद्रधनुष्य झळकतं, तसं संगीतामध्ये सूर, ताल आणि लय एकत्र येऊन संगीत बहारदार होतं आणि ते अजरामर होतं. तसंच तालामध्ये विशेष नैपुण्य मिळवलेल्या, तसेच 8 प्रकारची तालवाद्य अतिशय सराईतपणे वाजवणाऱ्या पर्कशन प्लेयर ज्याला आपण म्हणतो, असे पाहुणे आज आपल्याला लाभले आहेत. तर मी आमंत्रित करते एका खास कुटुंबातील विशेष क्रिएटिव्ह व्यक्ती, म्हणजेच आपले पाहुणे श्री सतीश धामणकर सर. तुमचं या कार्यक्रमामध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नमस्कार स्वाती. नमस्कार सर. मला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमच्या. सर्वप्रथम मी तुमच्या या क्रिएटिव्ह कुटुंबाला खूप खूप अभिनंदन करतो की खूप चांगला चॅनल तुम्ही उघडलाय. बरं, थँक्यू सर. तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलात, त्याबद्दल तुमचे खूप मी आभार मानते. आणि खरंच तुम्ही अतिशय सुंदर ताल आता वाजवलात
तर आपण तर बोलणारच आहोतच. पण सर्वप्रथम तर म्हणजे ह्याची सुरुवात म्हणजे तुमचं कसं बालपण अण्णा धामणकर तुमचे वडील आणि तुमचे भाऊ बहीण सगळं अगदी मला तर वाटतं घरामध्ये तर पूर्ण संगीतमय वातावरण असणारच. आम्हाला तर इथेच हेवा वाटतोय. म्हणजे काय काळ असेल तो आणि काय ते वातावरण असेल. तर आम्हाला थोडंसं त्याबद्दल सांगा. मला खरंच सांगायला आवडेल, की आमच्या घरात वातावरण संगीतमय असल्यामुळे तुम्ही आता नुकतंच म्हणाले, की अण्णा धामणकर एक प्रतिष्ठित व्यक्ती आमच्या घरात होती आणि खरंच त्यांनी खूप लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे. मला शिक्षणाची फार आवड होती. अच्छा, म्हणजे तुम्ही शिक्षणामध्ये तुमचा रस होता तर? रस होता खूप. आईची इच्छा होती, की मी शिक्षण पूर्ण करावे. बरं. डॉक्टरी करावे. कारण छोटा भाऊ तर वाजवण्यामध्ये होता, मोठा भाऊ पण वाजवत होता. तर मी वडिलांना असं नंतर म्हटलं मी असं, की मला शिकायचं आहे काहीतरी संगीतमध्ये करायचंय काहीतरी करिअर. तर त्यांनी मला म्हटलं, की तू एक काम कर, गिटार शिक. तर त्यांनी मला गिटार आणून दिला. म्हणजे त्यांनी तुम्हाला ढोलक सुचवलं नाही? नाही. त्यांनी तुम्हाला गिटार सांगितलं? हो. बरं. अच्छा, गिटार घेतल्यानंतर मला नेमकं काय झालं, मी वाजवायची प्रॅक्टिस केली, 1-2दा सेक्शन केले, पण मला ते पटलंच नाही म्हणजे तो इन्स्ट्रुमेंट. कारण त्याचा साउंड हे लोक जेव्हा घरी वाजवत होते ना वडील, त्यांचे स्टुडंट विद्यार्थी वाजवायचे ना, बोले याचा कसं चांगला साउंड येतोय, याचा आवाजच येत नाही. माझा रिदमकडे थोडं कल जायला लागला आणि मला असं साधारण वाटायला लागलं, की काहीतरी माझ्याकडे चुकतंय, मला हे गिटार नकोय आम्हाला. तर मी ताईला म्हटलं माझ्या, की यार मला ढोलक शिकायचा आहे, खूप इच्छा आहे अण्णांकडे. तर अण्णांचा जेव्हा क्लास सुरू असायचा, आमच्या क्लासचा ओंकार ताल साधना हा बेस नाव त्यांच्यापासून आहे, वडिलांपासून. म्हणजे तेव्हापासून क्लास आहे. अकॅडमी आहे. हो, ओंकार ताल साधना म्हणून फेमस होता. ओके. आणि नेमकं त्यावेळेला असं झालं ना, की क्लास अण्णांचा 10 ते संध्याकाळी 3, 3:30, 4 वाजेपर्यंत चालायचा. बरेच विद्यार्थी पुण्यावरून यायचे, सांगलीवरून, कुठून विद्यार्थी यायचे त्यांच्याकडे शिकायला. मी ताईला सांगितलं होतं, की ताई मला शिकायचं आहे, खूप इच्छा आहे मनापासून. तर ताई बोलते तू सांग ना त्याला अण्णांना. पण मी काय करायचो माहिती का, यांचा क्लास जसं संपायचं मी टाळा लावायचो आणि हे घरी गेले ना, तर मी टाळा उघडून मी प्रॅक्टिस करत बसायचो. काय सांगताय? एकटा. खरं? असं मी गेले 7-8 महिने सतत मी रियाज करत होतो. पण तिथे तुम्हाला म्हणजे शिकवणारं कोणी नव्हतं तरी वडील पण तुम्ही होते. अच्छा वडिला पण त्यांना सांगायची हिंमत नव्हती, मला भीती वाटायची. कारण त्यांनी मला गिटार दिला होता ना आणि मी त्यांना सांगणार, की मला ढोलक शिकायचं होतं, मला हे होणार, मार पडेल, भीती वाटायची. तर ताईला म्हटलं मी थोडं शिकलोय ग, थोडंसं तुला ऐकणार का ती? आणि ताईला जेव्हा ढोलक वाजू दाखव, अरे तू किती छान वाजवतो ढोलक. अरे बापरे, कोणाकडे शिकलायस? अण्णांना माहिती नाही. मग एक दिवस तिने अण्णा असे रात्री आले आणि मला म्हटले, की आईने जेवण वगैरे वाढलं आणि त्याला सांगत होते. तर ताई बोलता म्हणाली, की तुम्हाला एक गंमत सांगायची आहे, की आपला भाई खूप छान ढोलक वाजवतो. असं होऊच शकत नाही. त्यांना आश्चर्य वाटलं, बोला हा गिटार शिकतो, त्याच्यासाठी गिटार आणला नाही, त्यांनी गिटारच्या तारा वगैरे काढून गिटार मागे टाकलाय. तेव्हा त्यांना एवढ्या विद्यार्थ्यांना शिकवणारे तुमचे वडील त्यांना माहितच नाही की त्यांचा मुलगा. हो, एकदम सत्य परिस्थिती आहे. आणि मग मला बोलले बस रे ढोलक वाजव माझ्यासमोर. रात्रीची गोष्ट आहे, 9:30 वाजता. तर मी घाबरलो, खूप घाबरलो. मला वाटलं आता मला मार पडणार आहे. एवढी मोठी व्यक्ती आणि उत्कृष्ट ढोलक प्लेअर म्हणजे माझं तर मग मी त्यांना असं केरवा ठेका वाजून दाखवला. अरे तू खूप छान वाजवतो. अरे बाप रे. आणि त्यावेळेला माझा छोटा भाऊ तो वाजवत होता, त्याचा वाजवण्याचा तो खूप स्पेशालिटी होती त्याची आणि खूप चांगल्या लेवलला वाजवतो त्यावेळेला. मग तो मला बोलतो, भाई यार क्या बात आहे, तू खूप छान वाजवतो, तुझ्या हातात दमदार वजन आहे, एक साऊंड आहे एकदम बेस्ट, म्हणजे असं वाटतं ना खानदानी प्लेअर वाटतो. तर मग चांगली दाद दिली तुम्हाला. मग तिथून मग सुरुवात झाली. मग अण्णाने मला सांगितलं, की एक काम कर, तू आता जर ढोलक शिकतच आहे तर एक काम कर, तू सुरुवात तबल्यापासून कर. अच्छा. मग त्याने मला तबलासाठी सुरुवात केली. माझे गुरुजी मास्तर पांडुरंग चव्हाण यांच्याकडे मी तबला सुरुवात केली लालबागला. त्यांच्याकडे काही महिने मी केल्या आणि देवाच्या कृपेने माझी पहिली टूर मग बॅरिन पासून सुरू झाली. बॅरिनला मी पहिली टूरला गेलो. किती सुंदर सुरुवात. म्हणजे काय म्हणावं याला, म्हणजे अभ्यासामध्ये रुची असणारा एक मुलगा, त्यांचे वडिलांकडे एवढे विद्यार्थी शिकायला येत होते, तुमचं त्यांना सांगायचं धाडस झालं नाही, तुम्ही स्वतः सगळी प्रॅक्टिस करून त्यांना ते वाजून दाखवलं आणि अप्रतिम त्यांना ते आवडले. अगदी म्हणजे वेगळीच सुरुवात झाली तुमच्या या
कला क्षेत्रामध्ये. खूप खूप क्रिएटिव्ह कुटुंब कसं, तसं तुमचं क्रिएटिव्ह कुटुंब अगदी. आणि ती क्रिएटिव्हिटी म्हणजे सदस्यांमध्ये उतरल्याशिवाय राहत नाही आणि प्रत्येक अगदी. माणसामध्ये असली पाहिजे. मला असं असायलाच वाटतं. हवी असाय. तसंच तेच सांगणं आहे हो, हो, की हो. प्रत्येकाने कला ही जपायलाच हवी. त्यामुळे तुमचं आयुष्यही बहरतं, तुमच्या आयुष्याला नवे रंग चढतात. अगदी अगदी. आणि बरोबर. सर त्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. सर तुम्ही तुमच्या भावांचा आणि बहिणींचा उल्लेख केला, बहिणीचा उल्लेख केला. त्यांच्याबद्दल थोडंसं सांगा? मला खूप आनंद वाटतं, की मी खूप चांगल्या फॅमिलीतून आलेलो आहे. हं. माझी आई सुनंदा, हां. तिला संगीताची आवड नव्हती. हं. पण होतात ना, नवरा संगीतमय असल्यामुळे तिला संसार करायला मिळाला. पण तिने मला स्पष्ट सांगितलं होतं, की तू नाही करायचं. आता तिच्या विरुद्धात मी केलं. मला करायची इच्छा झाली नंतर. आणि मोठा भाऊ खूप उत्कृष्ट ढोलक वाजवायचा. हं. नामचीन ढोलक वाजवायचा. त्यावेळेला म्हणजे मी शिकत असताना तो प्रॉपर ढोलक वाजवत होता. हां. काय हां. त्यांचं नाव? संजय राज धामणकर. अरे वाह! आता तो सध्या रेकॉर्डिंग म्युझिक डायरेक्टर आहे ना, बरं. तर त्यांनी संजय राज गौरीनंदन केलाय. अच्छा. आणि कंपोजर लाजवाब आहे. लाजवाब. वाह! मस्त. उत्कृष्ट गाणी कंपोजर आहे आणि त्याच्या गाण्याची सूर आणि त्याला देवाने दिलेली सरस्वतीने एक गिफ्ट आहे. खरंच. त्याचे कंपोजिशन इतके सुंदर सुरेशजीने गायलेले कोणती आहेत. आहेत ती? उदाहरणार्थ तुम्ही गणेश मंत्र तर तुम्ही ऐकलंय. हो, हो. वर्ल्ड वाईड जेवढे मंत्र आहेत ना, सगळे? त्यांनी मला वाटते हजारो गाणी केलीत. हजारोच्या वर. वाह! वाह! आता त्यांची गाणी म्हणजे कंपोज काय केली. कुटुंब आहे. आणि तुमचे दुसरे बंधू? सगळ्यात छोटा भाव माझा लाडका, इतकं सुंदर आर्टिस्ट आहे ना, लाजवाब आर्टिस्ट. त्यांनी कोणाकडे नाही वाजवला असं नाहीये. सगळ्यांकडे वाजवलाय आणि क्रिएटिव्ह आहे तो पण. त्याला आपण कोणताही इन्स्ट्रुमेंट दिलात ना, हं. आम्ही असंच एकत्र. काय नाव त्यांचं? त्याचं नाव सचिन धामणकर आहे. सचिन धामणकर. आणि वाह! खूप म्हणजे मस्त फॅमिली. हो, खूप उत्कृष्ट आर्टिस्ट आहे. आणि अशा पद्धतीने मग माझ्या मोठ्या भावाने काय केलं, म्युझिक डायरेक्टर झाला तो. कंपोझिशन. कंपोजिशनमध्ये. बरोबर. आणि कंपोजिशनमध्ये सगळ्या सिंगरना गाऊन घेतलं मी आज. म्हणजे ज्याला जी कला अवगत आहे ती त्याने जोपासायला हवी. जोपासायला हवंय. जोपासायला हवी. एकदम आणि अगदी. ते तुम्ही खूप मस्त काम केलंत सर, हो. की तुम्ही ते ओळखलं, त्याच्यामध्ये धाडस केलं, ते पाऊल तुम्ही उचललं. हो. आणि म्हणजे स्वतःहूनच प्रॅक्टिस करणं हो. म्हणजे प्रेक्षकांसाठी तर ही खूप वेगळीच गोष्ट त्यांना समजली असेल आता, की तुमच्यामध्ये पण अशी कोणती कला असेल, तर ती तुम्ही जोपासा. आणि नक्की, खरंच नक्की, त्या नक्की. तुमच्या जवळच्या व्यक्तींना ती व्यक्त करा. व्यक्त करा. खरंच नक्कीच. करायला करायला तर हवी. तुमचा मार्ग मोकळा होतो. सरांनी तुमच्या वडिलांनी सांगितलं, की तुम्हाला त्यांनी तबला दिला वाजवायला. हो. तबल्यापासून सुरुवात झाली. तर ओके. तबला, ढोलक आणि ढोलकी. हं. बरोबर. तर तुमचं ह्या तिघांमधलं तुमचं फेव्हरेट कोणतं आहे? किंवा माझं काय झालं, तुम्हाला कशामध्ये जास्त आवड निर्माण झाली? मला खरं सांगू तुम्हाला, तबला तर मला आवडतच होता. हं. तर वडिलांनी मला बोलले, की आता मी तुला प्रॉपर ढोलक शिकवायला सुरू करतो. ही आपली स्टेप आहे. या स्टेपची तर ते बोलते तुला भरपूर काही स्टेप येतातच आहे. फक्त तुला आता चांगली रियाज करणे गरजेचं आहे. बरं. मी त्याच्यानंतर ढोलक शिकता मला काही काळानंतर मला कळलं, हं. की दादा आमचा म्हणाला, हं. की मी उस्ताद निजामुद्दीन खान साहेब त्यांच्याकडे तबला शिकतो. हं. तर मी त्यांना म्हटलं मला पण सांग ना, मला पण करायचं आहे. आणि त्यावेळेला आमचे पांडुरंग चव्हाण आजारी असायचे थोडे. बरं. आणि ते शिकवत नव्हते आणि ते फार कमी शिकवायचे. हं. तर मी हळूहळू काय केलं, मग मी निजामुद्दीन खान साहेबांकडे जायला अरे लागलो. वाह! हं. आणि माहीमला तो राहायचो ना, तर माहीमला माझं त्यांच्याकडे जाणं असायचं. त्याच्यामुळे काय झालं नेमकं, त्यांच्याकडे करता मला म्हणजे आवड. इतकी आवड निर्माण झाली, ही काय व्यक्ती आहे बापरे! निजामुद्दीन खान साहेब म्हणजे वर्ल्ड क्लास प्लेयर. तर ते तुम्हाला त्यांच्याकडे गुरु म्हणून लाभले ते. हां, ते मला लाभले. त्याच्यानंतर त्यांच्या आणि मग घरी ढोलक हे दोघांची रियाज करता माझं शिक्षण एकदम मी बुडीत झालं अक्षरशः. 12वी कसंबसं कंप्लीट केलं मी. तरी पण मी नाईट कॉलेजला ॲडमिशन घेतला होता 13वी साठी. पण मला ते कंप्लीट करताच नाही आलं, कारण माझे कार्यक्रम सुरू झाले ना. अच्छा. आणि पैसा जसा यायला लागला तर तुम्हाला माहितीच आहे, हो. की मग तो वाजवायचा आणि माझा आवडता सब्जेक्ट मध्ये कमवत होतो ना मी. विषय. माझा विषय वाजवण्याचा आणि त्याच्यात मला पैसाही मिळतोय, आनंदही मिळतो, दोन्ही गोष्टी होत म्हणजे होत्या. अर्थार्जन पण होत होतं. हो. म्हणजे कलाकारांना सांगणं, की आपण म्हणतो, की आता ही एखादी कला शिकून कसं त्याच्यामध्ये आपण बरोबर, करिअर बरोबर, कसं घडणार. बरोबर. पण तुम्हाला जर पक्की आवड असेल, त्याच्यासाठी तुमची मेहनत घेण्याची जर तयारी असेल, तयारी असेल. संयम असेल, हो.
तर तुम्हाला त्याच्यामध्ये पण हो, यश नक्की. सहज मिळून जाईल. हो. आणि मी काही कालांतर मी ढोलकीची पण प्रॅक्टिस करतो. बरं. हां. रेकॉर्डिंगला वगैरे मी ढोलकी, ढोलक, तबला तिन्ही असे वाद्य वाजवतो. हं. पण माझा आवडता ढोलकच होता बेसिक. कारण ढोलक असा माझा सेट झाला होता ना, हं. की मी 8-8, 7-7 प्रॅक्टिस करायचो. 7-8 तास रेग्युलर प्रॅक्टिस अरे करायचो. वाह! जेवण वगैरे नाही ग्रेट. जेवायचो दुपारच्या वेळेला. एकदम पॅशनेट. पॅशनेट एकदम असं वाटायचं की काय करू आणि काय नाही असं होत होता. पण नंतर मी जसं शो वाजवायला लागला तसं रियाज थोडा कमी होत जातो. बरं. ते अच्छा. थोडं माझं हो. चूक झाली आहे. हं. ते का होतं तुमचं जसं रियाज शो करताना तुम्हाला वेळ नाही मिळत. रात्री 3-4 वाजता तर मग सकाळी उठायला उशीर. मग तुमचं ते काय म्हणतात ना, हं. तर ती माझ्याकडनं चूक झाली. ती पण तिची भरपाई मी नंतर करायला लागलो की नाही त्याचं ते तुम्हाला चुकीचं. म्हणजे नंतर समजलं समजलं की की रियाज नाही आवश्यक आहे. आवश्यक कारण आहे. आपल्याकडे मोठे म्हणजे संगीतकार म्हणा किंवा हो. गायक-गायिका म्हणा, रियाज हा त्यांचा पहिला प्रायोरिटी हो. आणि त्याच्यानंतर बाकीच्या 100% गोष्टी आहेत. 100% म्हणजे रियाज 100%. अतिशय महत्वाचा आहे. तुम्हाला काम असू दे किंवा नसू दे किंवा तुम्ही काही दुसरं करत असाल आणि संगीत शिकत असाल, हो. तर तुम्हाला रियाज करणं खूप रियाज महत्वाचं, करायचं. प्रॅक्टिस खूप, महत्वाची आहे. खूप, खूप. बरोबर आहे सर. आणि मग आता तुम्ही ढोलक, ढोलकी आणि तबला. तर ह्याच्यामध्ये म्हणजे थोडासा फरक थोडा आम्हाला प्रेक्षकांना सांगा. ह्याच्यामध्ये फरक काय आहे? ढोलक हा क्लासिकलमध्ये नाही म्हणत. तबला हा क्लासिकल बाज आहे. अच्छा, बेस अच्छा. क्लासिकल आहे. म्हणजे असं करून भजनी मंडळ वगैरे त्याच्यामध्ये तबला असतो. भजनेमध्ये पण वाजवतो. आजकाल ढोलक पण वाजवलं जातं भजनामध्ये आणि पखावाजही वाजवलं जातं. हं. मी जसं तर तुम्ही गणेश मंत्र म्हटलात, तर गणेश हं. मंत्रामध्ये मी ढोलक वाजवलेलं आहे. अच्छा. तबलाही वाजलाय, हं. ढोलकही वाजलाय. तसं तबल्याचा बेस क्लासिकल बेस आहे. हं. पण आपल्या इकडे आपल्या हिंदुस्थानामध्ये त्याला इतकं चांगला कलाकाराने त्याला न्याय दिलाय, की हं. तो क्लासिकलमध्ये, त्याच्यात मुजरामध्ये, कव्वालीमध्ये, सगळ्यामध्येच हां. गझलमध्ये इतका सुंदर पद्धतीने त्याचा वापर वापर केलाय ना, झाला. हं. की मला अभिमान वाटते आपल्या भारताविषयी. म्हटलं भारताचा. की भारतात इतके चांगले आर्टिस्ट आहेत ना, म्हणजे त्यांचं जेवढं कौतुक करू ना तेवढं कमी तेवढं आहे. कमी आहे. कारण इतकं सुंदर इथे आर्टिस्ट वाजवतात आणि खूप चांगला कमालचं काम करतात आहे. आजच्या तारखेला मी समजतो हे मेडिटेशन आहे लोकांसाठी. खरंच. उस्ताद झाकीर हुसेनजी यांनी तबला हं. पूर्ण जगामध्ये असा वरच्या लेवलला वरच्या घेऊन गेलाय. लेव्हलला नेला. आणि मला खरंच त्या माणसाबद्दल खूप आदर आणि आहे. सन्मान आहे. हं. देव त्यांना खूप शांती देव त्यांच्या आत्म्याला. हं. त्या माणसाने खूप चांगलं काम केलेलं आहे जीवनामध्ये होऊन. बरोबर. त्यांच्या पाऊल आणि खुणा तुम्ही फॉलो करतच आहात हो. सगळे कलाकार. त्यासाठी तुमचं वाद्यवृंदाचे खरं तर आम्ही आभार मानतो. हो. आणि दुसरं ढोलकच्या बाबतीत सांगायला गेलं तर ढोलक, जसं तुम्ही म्हणाला तबला, ढोलक आणि ढोलकीचं काय आहे? हां, तर फरक. ढोलक हा बेस लाईव्ह ठेके जसा दिल दिया गल्ला या असे हां, असे. जुने ढोलकचं कसं आहे माहिती काय? हं. मी जेव्हापासून ढोलक ऐकलंय सुरुवातीपासून तर ढोलकच ऐकलंय. बरं. त्यामुळे तो ढोलक असा आहे ना, की त्याचा काळ मला नाही माहित आहे. हं. पण पूर्वीच्या काळामध्ये जसं लाला सत्तारजी, हं. अब्दुल करीम खान साहब, हं. अजीज भाई, आमचे अण्णा, हं. या लोकांनी ढोलक इतकं सुंदररित्या काम केलेलं आणि खूप चांगलं वाजवलेलं आहे. उदाहरणार्थ तुम्हाला मी सांगतो, की हं. हस्तावर आणि चेहरा किंवा जुनी गाणे या लोकांनी जे वाजवले. वाह! मस्त. आपल्या प्रेक्षकांसाठी ही मेजवानी ठरणार आहे आजचा एपिसोड. हां. वाह! अशा मग आता पद्धतीने हे 6 सेट ढोलकमध्ये स्पेशली वाजवलेली अच्छा. गाणी आहेत. हा कोणता म्हणजे ताल कोणता वाजवला हा मग तुम्ही खेमटा आता? आहे. अच्छा. याला दादरा पण म्हणतात. पण बरं. आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये याला खेमटा म्हणतात. ढोलकची ही स्पेशालिटी झाली. आता हा ढोलक आताच्या काळामध्ये तुम्ही जर ऐकलात तर म्हणजे पूर्वी कसा त्यावेळेला त्या लोकांनी खासाब आणि करीम बाबा खासाब आणि म्हणजे वडिलांनी अजीज भाईनी खूप चांगले गाणे, उत्कृष्ट गाणे. जसं आताच्या काळात जर खूप उत्कृष्ट आर्टिस्ट आहे, मी त्याचे नाव घेतो. म्हणजे माझे आवडते कलाकार आहेत ते. तर मला आवडेल त्याचं नाव घ्यायला, की उदाहरणार्थ माझा छोटा भाऊ सचिन धामणकर खूप उत्कृष्ट प्लेअर आहे. त्यांनी भरपूर गाणी वाजवली आहेत. गिरीश विश्वाजी, मी त्यांना खूप प्रेम करतो. माझा आवडते प्लेअर आहे ते. दुसरे राजू सरदारजी बरं. आणि आपले नवीन शर्माजी, ही खूप उत्कृष्ट प्लेअर आहे. ह्या लोकांनी खूप चांगले काम केलं. तर याच्यातलं एक राजू सरदारने आता जस्ट एक गाणं केलंय. ते कसं दिल दिया गल्ला, तुम्ही ऐकलं असेल. अरे वाह! दिया गल्ला
कयत हरलेला हृदया गल्ला. अशा पद्धतीची गाणी म्हणजे आतापर्यंत म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने वाजवली, म्हणजे भरपूर काही गाणी आहेत. म्हणजे अगदी जुन्या गाण्यांपासून ते आत्ताच्या गाण्यांपर्यंत सगळ्यामध्ये हे वाद्य त्या त्या याच्याप्रमाणे मॉडिफाय होतात. हो हो. आणखी ढोलकीच्या बाबतीत जर सांगायचं झालं ना, तर ढोलकी हा लावणी बाज असं लोक म्हणतात. हा. पण लावणी बाज मला तर वाटेल ते नुसतं लावणी बाज साठी नाहीच आहे, ते भरपूर गाण्यामध्ये युज केले. जसं की तुम्ही फिल्म इंडस्ट्रीमध्ये लाईट मध्ये जर तिन्ही लोगोनीमध्ये पण ढोलकी युज केलेली आहे, तबला ढोलकी मिक्स आहे. लावणी तर बैठकीची लावणी तर तुम्ही ऐकलेच असेल. तसं आजकाल ढोलकी जसे अजय अतुलजीने पण खूप चांगल्या पद्धतीने युज केलाय. त्यांना ते खूप उत्कृष्ट म्युझिक डायरेक्टर, माझे लाडके आवडते म्युझिक डायरेक्टर आहेत. त्यांनी लालाभाऊ गंगावणेने वाजवलेली गाणी आहेत त्यांची, भरपूर काही गाणी आहेत. संबळमध्ये लोकतालमध्ये युज केलेले आहेत. हा, लोकसंगीतामध्ये युज केलंय, पोवाडामध्ये केलाय. शाहीर साबळेंच्या ह्याच्याबद्दल मी ढोलकी वाजवायला जायचो, मी स्वतः वाजवले त्यांच्यासोबत शाहीर साबळेसोबत. तर बरेच काय आहे असे खूप उत्कृष्ट गाणं आहे लालाभाऊ गंगावणेने वाजवलेले. तर अशा पद्धतीचे आहेत. बरोबर. छान छान छान. म्हणजे तबला, ढोलक आणि ढोलकीचे. अजून कोणती वाद्य वाजवता सर तुम्ही? मी बरेच पैकी वाजवतो. आता सध्या लेटेस्ट मध्ये कोंगाच म्हणतो आपण, 3 पीस कोंगा आहे तो वाजवतो. कोंगो ढोलक वाजवतो मी. आणि परकशन मध्ये म्हणजे सगळं झालं. आणि आता नवीन एक हॅन्डसॉनिक घेतलंय मी, हॅन्डसॉनिक 20. त्याच्यामुळे सगळे वाद्य वाजले जातात. बरं. इलेक्ट्रॉनिक आहे. म्हणजे तुम्ही जर फॉरेन मध्ये गेला तर तबला नसेल तर त्याच्यावर वाजू शकतो, वेळ काढू शकतो. असं म्हणजे खूप चांगल्या प्रकारे गाणे वाजतात त्याच्यामध्ये. ते मस्त. आता सरांनी तुम्हाला, तुमच्या वडिलांनी आधी तबला तुम्हाला दिला. तबला आपल्याला म्हणजे जीवनाबद्दल काय शिकवतं असं तुम्हाला वाटतं? सगळं शिकवलं मला. तुम्ही जे सुरुवात करतात त्याच्यापासून तुमच्या एंड तोपर्यंत तो मधला काळ आहे ना, ही अक्षरशः तुमची तपस्या आहे. आणि मला असं वाटतं जस्ट लाईक मेडिटेशन आहे तुमच्या. मला एक सांगावंसं वाटते ढोलक मध्ये, की ढोलक मध्ये दत्ताराम ठेका आहे. बरं, दत्ताराम ठेका. हा, तर दत्ताराम ठेक्याचे व्यक्ती एक आर्टिस्ट होते, ढोलक प्लेअर, खूप उत्कृष्ट आर्टिस्ट. त्या माणसाने ओपिनियरकडे दत्ताराम ठेक्याचा उगम केलाय. मस्ती बरा है समा हम तुम्हें दोनों यहाँ, अब भी आजा दिल में समा जा, मस्ती बरा है समा. म्हणजे ह्याच गाण्याला अजून अनुसरून आताचे गाणे तर बडी मुश्किल है बड़ा गहरा दिल है कोई उसे ढूंढ के लाए सोचेंगे तुम्हें क्या. म्हणजे 90ची गाणी पण हा ठेका त्याने काढलेला आहे, दत्ताराम ठेका. तर त्याने जो काढलेला ठेका आजही तो एवढा पॉप्युलर सॉन्ग मध्ये बघा, हे सांगायचं आणि लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, लोकांना माहिती पाहिजे की हा दत्ताराम ठेका आहे. म्हणजे कलाकार स्वतःच पण याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी आणताय. 100% कलाकारचा 90% हात आहे. जे ढोलक प्लेअर आहे, तबला प्लेअर आहे, त्यांनी हे बनवलेलं आहे बेस, आणि हा बेस होता आमचा चाललाय घर. वा, मस्त मस्त. आपण तालावरती आता बोलूया. जो आपल्या क्रिएटिव्हिटीचा मेन भाग आहे. ओके. तर ह्याच्यामध्ये आजकाल बघा 3 ताल, दादरा, म्हणजे माझ्या माहितीतलं मी तुम्हाला सांगते, तुम्हाला तर नक्कीच माहित असेल. 3 ताल, दादरा, केहरवा, रूपक ही जास्त फेमस आहे. तर का बरं असं, म्हणजे याची गाणी तुम्ही आम्हाला थोडीशी सांगितली तर बरं होईल. मी सुरुवात 3 ताल पासून करतो. 3 ताल हा 16 मात्राचा ताल आहे आणि हा बेसिक तबल्याचे ढोलकावर वाजवला जातो असं नाही, हे वाजवतो. कार्यक्रमात कधी तबला नसेल तर आम्हाला वाजवा लागते, पण ऍक्च्युली गाण्यामध्ये तबल्यावरच वाद्य वाजवणारे हे बोल आहेत. आणि त्याच्यामध्ये ते ऐकायला पण फार छान वाटतं. म्हणजे जसं मधुबन में राहते का एक्झाम्पल, त्याच्यामध्ये ते वाजले गेलेले आहे. आणि ते तुम्हाला मी ऐकवतो, मधुबन में राहते का कसं काय. हा 3 ताल पहिला ऐका. पहिला 3 ता ता दिन दिन. आता गाण्यामध्ये कसं आहे, मधुबन मेरा नाचे रे, मधुबन मेरा दीपा नाचे रे, गिरधर की मुरलिया बाजे. म्हणजे अशा पद्धतीचं आहे. आणि ताल केरवाच्या बाबतीत म्हटलं तर
आता केरवामध्ये त्याच्यावरची गाणी? याच्यावरती भरपूर गाणी आहेत, खूप गाणी आहेत. बरं, आत्ताच एकदम रिसेंट वाला फेमस एखादं? आता तुम्हाला जे अगोदर मी सांगितलं होतं तो दिल दिया गल्ला पण ह्याच आहे. दिल दिया गल्ला, अच्छा चलता हूँ दुआओं में याद रखना, आणि लखपती काय असं आहे, अशा पद्धतीने. बरं सर, तुम्ही आता लखपती ठेकाचा उल्लेख केला, त्याबद्दल आम्हाला सांगा. त्याला लखपती ठेका असं का म्हणतात? लखपती ठेका प्याऱ्याबाईकडे म्युझिशियनने वाजवलेला आहे. ह्या ठेक्यावर भरपूर लोकांचे घर पण चाललेले अजूनही चालतात आहे. अरे वा. आणि त्यावेळेला प्यारेबाईंचा हा फेवरेट ठेका होता. बरं. ते बोलायचे ह्या ठेका मला पाहिजेलच आहे. त्याने तर भरपूर त्यांनी गाण्यामध्ये यूज केलाय. वा वा. म्हणजे बरेच जण लखपती झाले की काय याच्यामुळे? म्हणून असं लखपती. समजा माझं घर त्याच्यावर चाललेलं आहे. आज मी पण घर घेतला, लखपती ठेका वाजवून घेतलेला आहे. वा वा. खरंय खरंय खरंय, 100% खरं. एकदम भारी, हो खूप भारी, मस्त. आणि दुसरा राहिला तो रूपक. रूपक हा माझा सगळ्यात आवडता ताल आहे. वा. मला रूपकची भरपूर गाणे, बऱ्यापैकी गाणे आवडतात आहे. तर तो आहे 7 महत्वाचा ताल आहे. बर. आणि तो तबल्यामध्येच बेसिक ऐकायला तुम्हाला आवडेल. ढोलकमध्ये त्याची ती मजा नाहीये, पण मी तुम्हाला ऐकवतो. तेव्हा महाराष्ट्रामध्ये लोकसंगीतामध्ये म्हणजे आपण लावणी म्हणा किंवा कोळी गीतं म्हणा, तर ह्याच्यामध्ये कुठली ताल जास्त करून कोळी गीताचं एक पॅटर्न मला सांगायला आवडेल. तसं बिलनशी नागिन निघाली माझ्या वडिलांनी आणि मी वाजवलेले आहे. अरे वा. छोटा भाऊ माझा होता, दीपक नामदास अण्णांचा स्टुडंट तो होता. आम्ही 4 जण होतो वाजवायला आणि अण्णांनी ढोलकी वाजवली होती, आम्ही 3 ढोलक वाजवले होते. त्याच्यात एक इंट्रो हा पाडला. विलनची नागिन निघाली, नागोबा डुलाय लागला, बिलनशी नागिन निघाली. अच्छा, हा ढोलकमध्ये असा वाजतो आणि हा ढोलकीमध्ये असा ढोलकमध्ये असा वाजतो. हा आणि ढोलकी दोघांचा कलर बघ कसा आहे ना सर. म्हणजे मी तर नवीनच आहे, पण जे हा शो बघतायत, तुम्हाला बघतायत तुमचे विद्यार्थी किंवा संगीत क्षेत्रामधले जे कोणी बघतायत, त्यांना ह्या छोट्या छोट्या गोष्टी नक्कीच लक्षात येतील जे तुम्ही सांगताय ते. आणि खरंच मी परत परत तुमचे आभार मानते की तुम्ही खूप छान पद्धतीने आम्हाला हे एक्सप्लेन करताय. मस्त, म्हणजे बारकावे तर खूप आहेत आणि ते तुमच्या लक्षात राहत आहेत. खूप भारी, खूप छान. सर, तुम्ही आता इतके सुंदर आम्हाला प्रत्येक तालामधली फेमस गाणी वाजवून दाखवली. तर आता आपण सुरुवात केली तुमच्या विद्यार्थ्यांबद्दल. तुमची स्वतःची अकॅडमी आहे, ओमकार अकॅडमी म्हणून तुम्ही चालवता. तर आता आपण थोडंसं मुलांच्या कसं करिअर बद्दल, तर म्हणजे तबला ढोलक शिकून म्हणजे मुलांना करिअर घडवता येईल का? 100%. तुम्हाला प्रत्येक वाद्याच्या बाबतीत त्यांना माहिती द्यावं लागणार की व्यक्तीने काय लेवलला घेऊन गेल्या आणि तुम्हाला किती मेहनत करायची. बरोबर आहे. आणि मला असं वाटतं हा क्षेत्र खूप छान आहे, पण तुम्ही रियाज करून त्याला काय चांगलं करू शकता ते फार म्हणजे कष्टाला पर्याय नाही. कष्टाला पर्याय नाही. प्रत्येक गोष्टीला तुम्ही कोणतंही क्षेत्र निवडा, कोणताही कष्ट तर करावेच लागणार. म्हणजे आउट ऑफ इंडिया म्हणजे भारताच्या बाहेरही याला संधी आहे. खूप भारताच्या बाहेर जास्त आहे, खूप जास्त आहे. आणि तिकडे मानधन पण चांगलं आहे आणि तुम्हाला रिस्पेक्ट पण चांगला आहे. मी म्हटलं ना, तुम्ही कुठल्या लेवलला घेऊन जाता त्याच्यावरती सगळं काय आहे. कामाच्या बाबतीत सांगितलं तर तुम्हाला तेच सांगणार की रियाज केला तर तुम्हाला चांगला काम मिळू शकतो. तुम्ही चांगल्या लेवलला काम करू शकता. जर प्रॅक्टिसच नाही केलं तर तुम्हाला त्या लेवलची कामं मिळणार. अच्छा, खालच्या लेवलचे पण काम आहे, वरच्या लेवलचे पण काम आहे, पण प्रॅक्टिसच नाही केली तर तुम्ही अगदी काय म्हणतात त्याला,
नैपुण्य मिळवायला हवं. हो, 100% 100. माझ्याकडे ढोलक शिकायला येतात ना, तर त्यांना असं का वाटतं माहिती काय, सर मुझे गाना सिखाओ ना. तर गाणं नुसतं डायरेक्ट नाही शिकू शकत. नाही. त्याला गाणं शिकण्यासाठी Base. आम्ही लोकांनी बेसिक किती रियाज केलाय किंवा त्याच्यासाठी किती आम्ही वेळ देतो, तर ते तुम्हाला द्यावं लागणार की सुरुवात तुम्ही बेस पॉवरफुल करा तुमचा. क्रिएटिव्ह क्षेत्रामध्ये तर तुम्ही प्रत्येक वेळेस नवनवीन प्रयोग मला पेशंटली हे जी मुलं आहेत ना, ज्यांच्यामध्ये पेशन्स नाहीये, तर मला हे सांगायचं की ढोलक, तबला किंवा कीबोर्ड म्हणा, तुम्ही विचार करा ना, या 2 बोटाने 2 अक्षरं वाचतात, घे घे. इथे ना ती ट, इथे गीत गा, म्हणजे हे छल्लाचा वाचतो शब्द ढोलकचा आहे. तबल्यामध्ये 2 बोटं, ही दोन्ही वेगवेगळे अक्षरं वेगवेगळे पद्धतीने वाचतात आणि त्याला एकत्र वाचतात, त्याचे बोल वेगळे तयार होतात. तर तुम्ही विचार करा, आपल्या ब्रेनला आपण किती चांगलं मार्गदर्शन करतो आणि त्याला क्रिएटिव्ह करतो आपल्या ब्रेनला. म्हणजे तुम्ही विचार करा, मोबाईल पेक्षा कितीतरी वेगळं आहे. म्हणजे सर, तबला वादक, ढोलक प्लेअर तुम्ही अतिशय कुशाग्र बुद्धीचे आहात. तर म्हणजे बघा ना, दोन्ही हातांनी तुम्ही वेगवेगळ्या बोल वाजवता आणि त्याचा एकत्र संगम वेगळा होतो. म्हणजे आता गे गे आणि ना, आता गे आणि ना एकत्र 10चा साऊंड येतो. म्हणजे तिसरं अक्षर तयार झालं. आम्हाला एक सर वाजवून दाखवा ना. अरे म्हणजे काय, आता एवढा मस्त कलाकार जनरली काय होते, आपण आता आवाज घे घे, हा घे घे साऊंड आहे, हा नाही, हा नाही, अच्छा ना. आता घे घे ना, टी आता घे घे बदले आपण एकत्र वाजवलं, धा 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 असं वाजतं. समजला. आता दोन्ही एकत्र शब्द आल्यानंतर 10 वाजतो, पण नुसतं वाजवतं घे घे ना आणि दोन्ही एकत्र 10. तर अशा पद्धतीने साऊंड बनलेले आहेत. तर तुमच्या माइंडला किती तुम्ही क्रिएटिव्ह करता, त्याच्यातून काय त्याला एक मार्ग मिळतो की हा काहीतरी शिकतोय आणि आपण खूप पुढे जातो या गोष्टीमध्ये. म्हणजे चित्रकाराचं कसं असतं, सेम वेगळे 2 रंग, कोणते 2 रंग एकत्र आले की कोणता रंग बनेल. म्हणून मी ते निसर्गाचं पण तेच उदाहरण दिलं. अगदी रंगांप्रमाणे जे ताल, सूर, खूप सगळ्या गोष्टी सुंदर वाद्य आहे. आणि मला असं वाटतं ना की ज्याला येत नाही त्यांनी पण शिकायचा प्रयत्न करायला हवा. सर, संगीतामध्ये कुठलंही वाद्य शिका किंवा गायकी करा, काही करा, पण करायला हवं. पण करा. एक तुम्ही उल्लेख केला छल्ला म्हणून, ते तुम्ही मी बघते तुमच्या फोटांमध्ये, काय त्याचा रोल काय याच्यामध्ये? हा जो छल्ला आहे ना, त्याचा हा किनारीला याचा साऊंड येतो, असा वाजतं. मी तुम्हाला दाखवतो बघा, कॅमेऱ्यामध्ये बघा. हा किनारीमध्ये असा वाजतो छल्ला. हा याचा छल्ला आणि हे दोन बोटांचा फक्त ढोलकमध्ये कमाल आहे. हे 2 बोटाची. तबल्यामध्ये हे चालते. तबल्यामध्ये हे चालते आणि हे फक्त ढोलकमध्ये. त्याचा कळलं तुम्हाला? याचा तो साऊंड येतो. छल्ला काढला तर साऊंड येणार ना, मग असा वाजणार. कळलं? खूप सुंदर. म्हणजे खूप अभ्यास आहे सर याच्यामध्ये. खूप कारण त्याच्यामधून जे आपल्या कानावर जे पडतंय संगीत, त्याच्यामधून अगदी मनाला समाधान, दिलासा, कोणतंही तुम्हाला फ्रस्ट्रेशन असेल, काही पण असू दे, सगळ्या ह्याच्यातून तुम्ही बाहेर पडा. आनंदी आनंद. आणि संगीतामध्ये मी असं ऐकलंय की मला फ्रस्ट्रेशन आलंय, तर मला असं वाटतं तो माणूस खोटं बोलतोय. नक्की असं असू शकत नाही. संगीत म्हटलं तर आनंदमय, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या साथीदाराची गरजच नाही, काहीच गरज नाही ना. इतकं सुंदर आणि तुम्ही रुळता. युट्यूब वरती आपण कसं, युट्यूब वरती पण व्हिडिओज बघून विद्यार्थी जे लांब राहतात किंवा पटकन त्यांना गुरु लाभत नाही, तर असे विद्यार्थी म्हणजे युट्यूब वरून शिकणं आणि प्रत्यक्षात गुरु आपले टीचर्स यांच्याकडून शिकणं, त्याच्यामध्ये म्हणजे काय बरोबर, कोणतं जास्त इफेक्टिव्ह, किंवा याच्याबद्दल तुमचं मत काय? युट्यूब वाईब नाही देऊ शकत. नाही देऊ शकत. युट्यूब तुम्हाला जे त्याने टाकलंय ते तुम्ही वाजवायचं आहे, पण तुम्ही हे पण ठरवू शकत नाही तो करेक्ट टाकलाय की चुकीचं टाकतोय. बरोबर आहे. तुम्हाला त्याची माहितीच नाही, तर त्यामुळे तो चुकीचं तुम्हाला शिकवतो. आता ढोलक असे वाजवणारे युट्यूब मध्ये किती जरी, पण ते छल्लाचं युजच नाही करत. पण छल्ला हा तुम्ही हातात घातला तर तुम्ही वाजवा ना, वाजवतही नाही. कितीतरी प्लेअर आहेत. पण मला असं वाटतं की त्याची चुकी नाही, ते तशी शिकले असणार, पण तुम्ही मार्गदर्शन जर चुकीचं देत असाल तर समोरचा माणूस चुकीचाच घेतोय ना. बरोबर. आपण त्याला नाही थांबू शकत. पण मला असं वाटतं की तेही बरोबर आहे. तुम्हाला काय आवडते ते तुम्ही ठरवा, पण गुरु
मला तरी वाटतं गुरु समोर हवा. गुरु समोर असायला. माझ्या वडिलांकडे सांगलीवरून गोव्यावरून अवधूत यायचा, गोव्यावरून शिकायला यायचा. म्हणजे पॅशन म्हणतात ते सुरत वरून शिकायला आवड. सुरत वरून शिकायला काय यांना मिळत नाही युट्यूब मध्ये नाही, पण त्यांना समोर गुरुजी पाहिजे, त्यांना वाईब्स पाहिजे, गुरुजींचे वाईब्स. कोविड फेस येऊन गेला त्यावेळेस सर, म्हणजे कलाकारांचं थोडस, तर त्यावेळेसचा काळ कसा होता सर? कोविड हा असा काळ होता ना की माणसाचं मनोबळ पूर्ण हल्लं होतं. पण जीवन मरणाचा प्रश्न. मला माझ्या बायकोने खूप चांगली साथ दिली. मला कोविड मध्ये मला खरं कळलं की अशी तर तिची साथ खूपच चांगलीच होती, पण तिने मला कोविड मध्ये सांगितलं, बघा ही परिस्थितीमध्ये आपल्याला सांभाळायचं स्वतःला, घाबरून नाही चालणार. तर मी त्या परिस्थितीमध्ये कोविड मध्ये माझं काय झालं माहिती काय, त्या काळामध्ये मी जास्तीत जास्त प्रॅक्टिस केली. मी खरा उपयोग केला. लोक मास्क घालून फिरतात, तर तुम्ही फिरा मास्क घालून. मी आपलं मस्त प्रॅक्टिस मध्ये एन्जॉय करतो घरात बसून. आणि ही मला बोलायची, आज प्रॅक्टिस केली नाही, आज करा, वेळ द्या. जेवढा वेळ हा देवाने दिलेला तुम्हाला आता वेळ आहे, स्पेशली काम नाही ना, तर आता ह्याला वेळ द्या. आणि आता जेव्हा काम येणार तेव्हा तयार असलं पाहिजे एकदम असा बेस्ट. आणि तिने त्यावेळेला मला खूप मदत केली. काही नाही हो, हे पण दिवस जातील असं करून करून आणि गेले. म्हणजे लाजवाब गोष्ट, जेव्हा कलाकाराकडे वेळ असतो, बराच वेळ असतो, तर त्यावेळेस त्याने त्याच्या कलेला तेवढं जपायला हवं. क्लासिकल म्युझिक आपलं भारताचं आहे, तर म्हणजे क्लासिकल म्युझिकला असा योग्य मान मिळतो असं तुम्हाला वाटतं का? चांगला मान आहे, खूप छान आहे. म्हणजे लाईव्ह शोज तुम्ही करता, यंग जनरेशन तिथे तुमच्या शोजला असते, काय कशा डिमांड्स असतात त्यांच्या? मला एक सांगायला आवडेल हे पण, की देशामध्ये, प्रत्येक देशामध्ये आहेत ना, एक वेगवेगळ्या टाईपचे ऑडियन्स आहेत. या ऑडियन्सला, जसं मी आता अमेरिकेत कार्यक्रमाला गेलो आहे, तिकडे लाईट चालतं, आमची फिल्मी गाणे वाजवतो, तर तिकडे मी बघितलं तेवढ्याच त्या कार्यक्रमामध्ये क्लासिकल मध्ये फुल पॅक आहे ऑडियन्स. मी बघायला गेलो बाहेर गावी, आणि पूर्ण देशभरामध्ये क्लासिकल इतकं सुंदर येतं चालतं, आपल्या भारतामध्ये चालतं. मी साक्षात झाकीर भाईना असं बघितलंय क्लासिकल मध्ये, प्रबोधनकार ठाकरेमध्ये त्यांचा कार्यक्रम, त्याच्या पायापाशी असं बसलो होतो, अशा ते स्टेजवर मी असं खाली बसलो होतो. काय तेज त्या माणसाच्या चेहऱ्यावरती, बाप रे! म्हणजे मला असं वाटतं साक्षात देव असं बसलाय आणि वाजवतोय, त्यांच्याकडे वाजून घेतोय. ही साधारण व्यक्ती नाहीये, ही काय. आणि ह्या माणसाने दाखवलं की आपण काय करू शकतो, काहीही करू शकतो. त्यांनी म्हणजे ती जोपासली कला, आणि अशी जोपासली, क्या बात आहे. पण मी त्यांच्याबद्दल बोलतो, पण त्याच्यापेक्षा पण अजून म्हणजे धुरंधर लोक आहेत त्यांच्यासाठी, त्यात लेवलचे ऑडियन्सही तेवढा मान देते क्लासिकल म्युझिकला, म्हणजे डिमांडिंग आहे, फुल पॅक ऑडियन्स. मी पाहिलं ना, जरा सुद्धा कोण हलायला मागत नाही, असं बघून ऐकतात आहे. झाकीर भाई काय मजा घेतात, आणि काय क्या बात आहे. वा वा वा, मस्त मस्त. तुम्हाला तुमचा वे आहे ना, रियाजाचा वे, तुम्ही त्याच्यावरती फोकस करता, ऑटोमॅटिक तुम्हाला लोक उचलून घेतात, हा प्लेअर मला पाहिजे. तुम्ही चांगले विद्यार्थी किंवा चांगल्या प्लेअर झालेत ना, तर समोर तुम्हाला बोलवणार. म्हणजे हिरा कसा लखाकतो, तसा तुमचा रियाज तुम्हाला पैलू पाडतो. हो, 100%. आणि तुमचं चरित्र पण तसंच झळाळून निघतं तुमच्या कलेने. कारण रियाज असं आहे ना, तुम्ही रियाज करता करता तुम्हाला भान नसते की आपण काय लेवलला जातोय, आणि काय आत्मशक्ती आतमध्ये एक वेगळी निर्माण होते. तबला वाजवतो, ढोलक वाजवतो, रियाज करताना असं वाटतं की क्या बात आहे. म्हणून मी म्हटलं की आतमध्ये एक वेगळाच प्रकार जाणवतो, ईश्वरी अंश बोलतात, निसर्ग आणि संगीत. हो, 100%. आणि मला तर असं वाटतं ना की खूप संगीतमय लाईफ म्हणजे असं आहे ना की क्या बात आहे. म्हणजे सर तुमच्याकडून ऐकताना मला असं वाटतं की मी पण शिकायला हवं आता. शिका, क्रिएटिव्हिटीला तोड नाही सर, काही तोड नाही. आणि तुमच्याकडून शिकतोय, क्रिएटिव्हिटी कुटुंब तुमच्याकडे आलाय, त्याच्यातच नक्कीच अशाच म्हणजे छान नाव आहे, पण क्रिएटिव्हिटी कुटुंब मध्ये खूप चांगले. थँक्यू सर, थँक्यू सर. तर तुम्ही लाईव्ह परफॉर्मन्स वगैरे
करता, तुमचं स्वतःची अकॅडमी आहे. आता आपण करिअर बद्दल म्हणत होतो, म्हणजे जसं मेडिकल मध्ये करिअर करता येतं, इंजिनिअरिंग मध्ये करता येतं, तसं याच्यामध्ये करिअर करता येईल का मुलांना? 100% करिअर करता येईल. ह्याच्यामध्ये जर तुम्ही चांगल्या प्रकारे जर रियाज केला, चांगल्या प्रकारे, तर तुम्ही रेकॉर्डिंग वाजवू शकता. तुम्ही त्याचा स्किल आहे, चांगले प्लेबॅक सिंगर बरोबर तुम्ही वाजवू शकता. आणि तुम्ही जर तुम्हाला एक्झाम द्यायची असेल तबल्याची, तर त्या एक्झाम देऊन तुम्ही शाळेतही जॉब करू शकता. म्हणजे लाईव्ह परफॉर्मन्स, परत तुम्ही रेकॉर्डिंग्स मध्ये पण करू शकता. आणि जर तुम्हाला आणि जर टीचिंग मध्ये, म्हणजे इंटरनॅशनल स्कूल्स मध्ये वगैरे जर तुम्हाला क्लासिकल म्युझिक जर ॲज अ टीचर म्हणून करायचं असेल, तर तुम्ही डिग्री घेऊन तिथे करिअर करू शकता. आणि त्यालाही मोठा डिमांडिंग आहे ते. चांगलं आहे. बरोबर आहे. तुम्ही तर अनेक लाईव्ह परफॉर्मन्स दिलेले आहेत. खूप कलाकार आहेत, त्यांच्या बरोबर तुम्ही काम केलेलं आहे. जसं की कविता कृष्णमूर्ती आहेत, अलका याज्ञिकजी आहेत, सोनू निगमजी आहेत, अभिजित भट्टाचार्यजी, उदित नारायणजी आहेत, कुमार शानू आहेत, बरोबर. तर मग सोबत केलं, आशाताई, अरे वा, छान, मस्त. आणि अदनानजी बरोबर वाजवलंय. हो, खूप मस्त. आणि आता मोहित चव्हाणजी. आता तुम्ही मोहित चव्हाण या सरांकडे 9 वर्ष आहे त्यांच्याकडे. वा, मस्त. तर सर, तुम्हाला असं कधी लाईव्ह परफॉर्मन्स मध्ये असं काही प्रेशर वगैरे कधी येतं, किंवा कधी काही एखादा म्हणजे तुमच्या लक्षात राहिलेला एखादा क्षण? मला लाईव्ह परफॉर्मन्स मध्ये कायम असं वाटतं की माझ्यासाठी परीक्षा आहे, की कारण हजारो लोक आपल्याला बघत असतात आणि आपल्याला त्याच्यात तो पार करायचा आहे. बरोबर आहे. आणि तिकडे आपल्याला वाजवून जाणं आहे, हे चॅलेंज आहे आपल्यासाठी. आणि लाईव्ह असल्यामुळे चूक तिकडे आरसा येतो. जे जे आहे ते लाईव्ह वाजणं, चूक चांगलं तर चांगलं, जे होणार ते सत्य आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा रियाज जर चांगला असेल, प्रॅक्टिस चांगली असेल, तर तुमचा कॉन्फिडन्स 100% असतोच, 100%. त्याला काही बोलू शकत नाही. तुम्हाला समोरचा माणूस घेऊन जाणार, तो बघतो पहिला ह्याच्यामध्ये कॉन्फिडन्स किती आहे. हा प्लेअरच चांगला आहे, त्याला घ्या पहिला. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा स्टेजवरती वाजवतो, किंवा मला असा तुम्ही म्हणालात की भीती वाटते काय, असतेच ना, थोडीफार असते, किंवा आपल्याला इतकी लोक बघतात. आता तुम्ही रेकॉर्डिंग्स पण बरेच केलेले आहेत. मग तुम्हाला फरक काय जाणवतो लाईव्ह परफॉर्मन्स आणि रेकॉर्डिंग मधला? रेकॉर्डिंग हा आरसा आहे. आरशात तुम्ही जेव्हा बघता ना, रेकॉर्डिंग मध्ये कसं, जे तुम्ही वाजवणार ते रेकॉर्ड होणार आहे आतमध्ये, आणि ते दुनियेला सगळीकडे माहिती पडणार आहे. तुम्ही आता शो मध्ये कसं फक्त ऑडियन्स पुरताच आहे, जेवढे ऑडियन्स आहे त्याच्या पुरताच. हे गाणे, फिल्मी गाणे किंवा काही आहे ना, हे सगळं पूर्ण जग बघणार, तुमचे ऐकणार आहे. तर तुम्हाला त्या ताकदीने त्या लेवलला वाजवायचं आहे. तर आणि तुम्ही आता उल्लेख केला की म्हणजे म्युझिक कंपोजर असतात आणि एक वादक असतात. ते दोघांमधलं कसं, म्हणजे आम्ही तर ऍज अ ऑडियन्स म्हणून म्युझिक ऐकतो, त्याचा आनंद घेतो, एन्जॉय करतो. पण जे तुमच्या दोघांमधलं जे सिंकिंग असतं, जे कोऑर्डिनेशन असतं, ते तुम्ही जवळून अनुभवलंय, तर त्याच्याबद्दल थोडंसं सांगा आम्हाला. सिंपल उदाहरण देतो तुम्हाला मी. जसं माझा भाऊ संजय राजगौरी, आता त्याच्या स्टुडिओमध्ये आम्ही दोघे भाऊ असतो, किंवा बरेच रिदमिस्ट असतात. तो हार्मोनियम घेऊन बसतो, तेव्हा तो सांगतो की सतीश, हे गाण्याचं ट्यून आहे, हे मी ट्यून केलंय, तर त्याला रिदम असा करूया. तर तो मला बोलतो असं वाजव, असा. तर आतमध्ये तो जेव्हा ऐकताना, आम्हाला ऐकतो ना, तेव्हा आम्ही दोघे वाजत असतो, किंवा बरेच लोक असतात वाजताना, तर तेव्हा तो बोलतो, नाही हा रिदम सूट नाही होता, ह्याला वेगळं कर काहीतरी. मग तेव्हा आमची क्रिएटिव्हिटी चालू होते. तेव्हा आम्ही लोक ठरवतो की आपण ऐसा करेंगे, ऐसा करेंगे, ऐसा कर, आणि मग त्याचा कलर एक वेगळाच बेस होतो, आणि तो आउटपुट एकदम वेगळा जातो त्याचा. म्हणजे गाणं घडतं, रंगतं. खूप म्हणजे दोघांचा याच्यामध्ये तेवढाच हातभार आहे. तर तुम्हाला उदाहरण देतो, वाजून दाखवतो तुम्हाला. नक्कीच. जसं की अरे गणेश मंत्र याचा, ओम गण गणपते, सिंपल. आता काही लोक कर, ओम गण गणपते असा हा ठेका वाजवला. आता आम्ही लोक असा ठेका वाजवायला सांगतो तुम्हाला. मग तबल्यावाला असा वाजवतो मी, म्हणजे एक ठेके
आतमध्ये जाऊन त्याचे साऊंड इतकं सुंदर वाटतं ऐकायला ना, चेंज होतो तेव्हा. आता मी असं पण लखपतीच का जातं, तो तुम्ही ऐकलं ओम गणपती हा ठेका वाजवला तरी गाण्याचा कलर असा ऐकायला येतो. म्हणजे तुम्हाला कळलं ना साधारण की एक गाण्यामध्ये मी किती चेंजेस केले बघा ठेक्याचा. आता ओम गणपतये हा वेगळा ठेका वाजवला. आता तुम्हाला कलर कशी वेगवेगळे दाखवले बघा. हा ठेका हा केरवा झाला, प्युअर केरवा. आता म्हणजे हे वेगवेगळे ठीक आहेत. पण तो म्युझिक डायरेक्टर होता नाही, हो ते वाजव ते वाजव ते वाजव, ही अच्छा लागणार. तबला वाला तुला वेगळा वाजव. आणि ते आतमध्ये जाताना त्याचा साऊंड वेगवेगळा साऊंड हा अप्रतिम आणि मस्त एकदम अशा पद्धतीने होत. खरी लाईफ सर मी सांगू का, तुम्ही जगताय खरंच. म्हणजे क्रिएटिव्हिटी ची प्रोसेस जी तुम्ही एन्जॉय करताना खूप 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 भारी. हा रेकॉर्डिंग मध्ये तुम्हाला शिकायला भरपूर मिळते, कारण वेगवेगळे साऊंड समोरचा माणूस देतो वेगळा, म्युझिक डायरेक्टर वेगळा सांगतो तुम्हाला ठेके, तर त्यामुळे तुम्हाला शिकायला मिळतं. एक्झॅक्टली. कारण तुमच्याकडे जे मटेरियल आहे ते आहेच, तो अजून काहीतरी मटेरियल टाकतोय, इन करतो, ते तुम्हाला वाजवायला लागते. परफेक्ट. तुमचे काही अनुभव आहेत का? म्हणजे आता कॉर्पोरेट लाईफ आहे, स्ट्रेसफुल लाईफ आहे लोकांची, सारखं सारखं म्हणजे ऑफिसचे डेडलाईन्स आहेत किंवा काय आहे, बरेच प्रकारचे दुःख माणसाला असतात. तर असे तुमच्याकडे लोक आलेत का की ते हे फ्रस्ट्रेशन रिलीफ करण्यासाठी शिकतायत तुमच्याकडे, किंवा तुम्ही अनुभव तुमचे त्याच्यामध्ये काय असतील तर सांगा. फ्रस्ट्रेशन वाले आलेत, बऱ्यापैकी येतात माडे शिकायला. ते अगोदर पहिलं दुःख सांगतात, बरं आप दुःख मत बताओ मुझे, आप सीखो बस, आपका दुःख बाजू में रखो, आप इसमें लीन हो जाओ. तुम्ही त्यांना सांगतो की कायम तुम्ही एका इन्स्ट्रुमेंटचे हात ठेवलात ना, तुमचं दुःख सगळं निघून जाणार. कारण मध्यंतरी तुम्ही एक उल्लेख केला होता, मी ऐकलं होतं की डॉक्टर्स फील्ड मधले सगळे लोक, मेडिकल फील्ड मधले ते लोक ही, त्याच्याबद्दल आम्हाला थोडं सांगा. आता JW मेरिट मध्ये मी डॉक्टरांचा कार्यक्रम केला. सोलापूरचे डॉक्टर गाणं गात होते, टॉप लेवलचे. आता हे लोक, मी त्यांना बोललं की तुम्ही इतकं चांगल्या टॉप लेवलचे डॉक्टर, तुम्हाला काय फक्त फ्रस्ट्रेशन आ गए, फ्रस्ट्रेशन येतं आम्हाला हे काम करून, तर आम्हाला रिलीफ, माइंड रिलीफ पाहिजे ना, रिलॅक्स, स्ट्रेस. तर त्याच्यासाठी ते आम्हाला हे करावं लागतं. वा. तर ते त्याच्यासाठी हे करतात, म्हणजे थेरपी सारखं काम करतं. हो, किती. माझ्या वडिलांकडे ढोलक शिकणारे लोक त्यांनी डॉक्टरी सोडून गेले आणि ढोलक वाजवतात. वा, बापरे. असे आहेत जरी आहेत. ते स्ट्रेस खूप आहे लोकांना. हे एक असं वाद्य आहे की तुम्ही याच्यामध्ये स्ट्रेस फ्री होतात, कारण तुम्ही वाजवायला बसले की तुम्ही त्याच्यातच भारावून जाता. पण त्याच्यात इन्कमही आहे, असं नाही नुसतं आपल्याला भारावून नाही चालणार, आपल्याला पैसाही कमवायचा. पण तुम्ही त्या लेवलला घेऊन जा, 100% पैसा मिळणार. चांगले रेकॉर्डिंगची कामं, चांगले प्लेबॅक सिंगरकडे वाजू शकता तुम्ही, बरोबर, टॉप लेवलला. सर आता म्हणजे तुम्ही वाजवता एवढी वर्ष झालं, तर म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये तुमच्या करिअर मधला टर्निंग पॉइंट कोणता ठरला? काही असा हात नाही लावला. 15 वर्ष माझा तबला बंद होता. तर मी माझ्या मिसेसने मला म्हटलं, तर तुम्ही तबला शिकले होते का? मी बोलला पूर्वी खूप पहिला शिकलो होतो. मग तुम्ही का असं केलं, बंद का केला, काय रिझन आहे? तुम्ही बोला मला ढोलकच माझा बेस, आणि ढोलकवरती इतका प्रेम झालं की मग ढोलकला मी माझं करिअर बनवलं आणि त्याच्यावरच आता घर चालतो. असं नाही ना, तुम्ही, माझ्या वडिलांनी मला सांगितलं. मग या दोघांनी माझी मिटिंग घेतली घरी, माझे वडील आणि माझी बायको दोघे बसले की तू तबला शिकलाय तर का ना तू एक्झाम वगैरे देत, तू का नाही करत याच्यामध्ये करिअर? मग मी शिकायला सुरू केला परत. मग एक्झाम द्यायला लागलो. मग तिथून माझा थोडा म्हणजे त्याच्यानंतर काय फरक पडला? त्याच्यानंतर फरक पडला, माहिती पडायला लागली की एक्झामची पद्धत वेगळी आहे, आपण जी शिकलो ती पद्धत वेगळी आहे. एक्झाम मध्ये सिलेबस आहे, ते सिलेबस तुम्हाला कव्हर अप करायचे आहेत, आणि तुम्हाला ते लेखी एक्झाम पण असते, ते लिहायचं आहे, त्याचे वाद्य इतिहास त्याचा वाजायचा, तबल्याचा इतिहास ते सांगायचा, सगळं तिथून मला कळायला लागलं की झाली. आणि तुम्हाला त्याच्यामध्ये मजा आली? खूप मजा, खूप मस्त. सर तुम्ही आता तबल्याचा इतिहासाचा उल्लेख केला, तर आम्हाला थोडं सांगा.
तबल्याच्या इतिहासाच्या बाबतीत सांगायला मला आवडेल की तबला हा 18व्या शतकापासून आलेला आहे. खासाब होते दिल्लीचे, त्यांनी 2 बोटं आणि हे 2 बोटाचा आणि तबल्याचा मेन बेस त्यांचा होता. अच्छा. हा, बंदबाज त्यांचे जे सगळे साऊंड सगळे हे असे बाज झाले की त्यांचे हे बोटाचे, तर तिथून त्याचा पण खुल्ला बाज लखनौ मध्ये सुरू झाला आणि तबल्यामध्ये 6 घराणे आहेत. हा, दिल्ली, लखनौ, फरुखाबाद, पंजाब, बनारस आणि अजराडा. अरे वा, अजराडा घराणा आहे. अशा पद्धतीने 6 या घराण्याप्रमाणे त्याचं हे त्याची ताल चेंज होतात. ताल चेंज नाही, त्याची त्यांनी प्रक्रिया केली. त्याने आपल्या घराण्यानुसार त्याने आपल्या तसं तबल्यामध्ये असा वाजतो तीट, समजला. अच्छा. आणि पखावत त्याच्या अगोदर पासून आहे. बरं. पखावतचे साऊंड खुले बोल आहेत सगळे. धा धिन धा ते टकत गद्दीकडून धा असं खुले वाजतात. धा. आणि जसं लखनौ मध्ये गेले तर लखनौ मध्ये ते तिकडे खुल्ले बाज वाजायला लागले तबल्यामध्ये, इथे मिटेट वाजवतो. जसं अण्णांनी ढोलक शिकवला मला, त्याने मला ही स्टाईल शिकवली. आता ती स्टाईल मी तर केली, मी माझं स्वतःचा क्रिएटिव्ह करून त्याला अजून वेगळं केलं अजून. अच्छा. आणि माझा घराणा ओपन केला मी. बर, असं. हा, आता माझा घराणा ओपन केला तर मी क्रिएटिव्ह केला, तो आहे तो बेस घेतला मी अजून काहीतरी वेगळं केलं आणि मी अजून थर्ड कोणाला शिकवतो त्याने अजून काहीतरी वेगळं सुरू केलं. मग ते घराणा चालू झालं. मग त्याची वेगवेगळे घराणे झाले, पण ते प्रत्येक सिटीमध्ये जाऊन, शहरात जाऊन त्याने आपापले घराणे सुरू केले. मग तसं ते दिल्ली, पंजाब, दिल्ली, लखनौ, फरुखाबाद, पंजाब हे असे घराणे सगळे तयार झाले. बर. जसं तुम्हाला उदाहरण देतो, अण्णांनी काय केलं. आता अण्णांचं कसं होतं बघा, आता त्यांची एक अण्णांची एक स्टाईल होती. आता तबल्यामध्ये जे ढोलक वाजवतात ना, आज धनागिन खाली वाजत, अण्णाकडे असं अशी वरती वाजवायची. हा धडागिन हा अण्णाने काढला, म्हणजे अण्णा अशा पद्धतीने वाजवतो. म्हणजे हा चेंज झाला ना, तर ते सांगताना की सतीश वरती धडागिन वाजव. हा खाली वाजतो. म्हणजे अशा पद्धतीचा चेंज होत झाला. समजलं. सांगायचं काय माहिती काय की चेंज होता मध्ये कळलं की यांच्याकडे ही पद्धत चालते, यांच्याकडे ही पद्धत चालते. समजला. तर अशा पद्धतीने चालते. त्याने हे माझ्या वडिलांकडे शिकलो. आता ढोबळ सेम प्रकार आहे, पण प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने असे होतात. कोण अशी पद्धत आहे. ते थोडे पद्धती ते त्यांनी शिकवलेले आहे त्याच्याप्रमाणे. ते म्हणजे वेगवेगळे. आता तुम्ही त्यांच्या कुटुंबाचं, त्या घराण्याचं, तबल्यामध्ये घराणेच आहे. ते तबल्याचा घराण्याचा प्रकार आहे. जाकीरबाई सगळे घराणे वाजवत होते. आयुष्यातला एखादा अविस्मरणीय क्षण किंवा मेमोरेबल मोमेंट आपण म्हणतो, तो कोणता आहे? मला एक कॉल आला आणि धर्मेश जोशी माझा मित्र आहे, कीबोर्ड प्लेअर. बरं. त्याला आधी श्रीवास्तवच्या मॅनेजरचा असा कॉल आला. त्यांनी सांगितलं होता श्री अमिताभ बच्चन जी का शो है, अरे बापरे, उनका जन्मदिन का शो है. अरे वाह. तो उनके घर पर जलसा में बजाने का हम लोग को. वाह. क्या बोला, वापिस बोल. तो बोला जलसा में बजाने का है अमिताभ जी का. आणि मी जसं अमिताभ जी बोललो तर माझी बायको बोलतो अमिताभ जी शो आहे, सोडा शॉपिंग, चला आपण तसंच निघूया. आणि शॉपिंग आम्ही न करता तसंच पळालो घरी. आणि घरी माझ्यासाठी खूप चांगला दिवस होता. तिथे जाऊन तुम्ही बरोबर त्यांच्या घरी जाऊन वाजवला. माझ्यासमोर अनुभव होता. साक्षात ऐश्वर्या राय आणि अमिताभ आणि जया बच्चनजी. अमिताभजी 1-1.5 तासाने आले. त्यांचा कुठेतरी कॉन्फरन्स चालू होता, मीटिंग, आणि त्याच्यानंतर आले आणि खूप एन्जॉय केला आम्ही त्यांच्यासोबत. इतकं एन्जॉय. आणि आम्ही एकत्र बसून जेवण वगैरे केला त्यांच्यासोबत. अतिशय लागवी आहेत ते, त्यांची फॅमिली. आणि मला खूप आनंद झाला. त्या रात्री मी माझ्या मिसेसला म्हटलं काय म्हणजे ते जर तुम्ही मिस केलं असतं तर हे अविस्मरणीय झालं नसतं तुमच्यासाठी. खूप मला खूप आनंद झाला त्या गोष्टीचा. आणि लाईफ मध्ये असं एखादा बॅड फेस येतो किंवा एखादा क्षण असा असतो की तुम्ही
तुम्हाला गिव्हअप करावं वाटतं, नको वाटतं सगळ्या गोष्टी. तर त्याबद्दल अनुभव आहे का तुमचा काही? मला जयपूरला माझा कार्यक्रम होता. बर. जयपूरमध्ये मी कार्यक्रमात गेलो होतो. त्याच दिवशी माझ्या वडिलांना हॉस्पिटलला ऍडमिट केलं होतं आणि त्याच दिवशी आम्ही तिघेही भाऊ नव्हतो. आणि छोटा भाऊ अहमदाबादला गेला होता आणि मोठा भाऊ नाशिकला होता. तोही आपल्या कामासाठी गेला होता आणि घरी फक्त माझी मिसेस आणि त्याचे माझ्या भावाच्या बायका होत्या. त्या लोकांना हॉस्पिटलला ऍडमिट केला. रात्री जेव्हा मी कार्यक्रमात वाजत होतो, ऑडियन्स नाचत होती बराच वेळ आणि मी कॉल केला मिसेसला, काय सीन आहे का? व ते थोडे सिरियस झाले. त्यावेळेला मला राहावलं नाही. मला खूप अश्रू येत होते माझ्याकडे आणि तुम्ही परफॉर्मन्स मध्ये होते. परफॉर्मन्स करत होतो मी. तो काळ परमेश्वर कोणालाही नको देऊ असा काळ, की माझ्यासाठी तू खूप वेगळं, मी नाही सांगू शकत ते माझ्या वेदना आणि ते संभवू शकत नाही. थोडासा त्रास झाला मला त्या गोष्टीचा. पण सर एवढं दुःखाचा क्षण असतानाही तुम्ही परफॉर्मन्स तुमचा तिथे 100% दिलात. द्यावंच लागणार, कारण माझं कामच ते आहे. शो मस्ट गो ऑन. शो मस्ट गो ऑन. शेवटच्या क्षणी आम्ही तिघांमध्ये एक कोणीतरी असायला हवं होतं, तिघेही नव्हतो आम्ही. त्या गोष्टीचा खूप दुःख होता आणि अजूनही आहे त्या गोष्टीचं. आईसोबत पण असंच झालं माझ्या. दुःखाचं डोंगर कोसळलाय. सो सॉरी सर. थोडासा. पण ठीक आहे, त्यांचे आशीर्वाद आहेत तुमच्यासोबत. हो. मुलींबद्दल आपण म्हणूया. आता मुलं तुमच्या विद्यार्थी येत असतील जास्त करून, तर मुलींचा कसा कल आहे या क्षेत्रामध्ये? मुली खूप ब्रिलियंट आहेत. मला असं वाटतं आणि माझ्याकडे जे शिकलेत मुली ना, खूप चांगल्या पद्धतीने शिकल्यात. अरे वा. पण त्या उत्तमरित्या शिकत आहेत. खूप. मला असं वाटतं सगळ्यात जास्त मुली खूप उत्कृष्टरित्या या गोष्टीमध्ये करू शकतात. खूप हुशार आहेत. घरी जेवढ्या मुली लोकांच्या ना, त्यांना शिकायला जावं शिक्षण. संगीतामध्ये काहीतरी शिका. बरोबर आहे. डान्स शिका, बॉलिवूड डान्स शिका, क्लासिकल शिका, कथ्थक शिका, काहीही शिका, पण शिका. कुठली तरी कला तुम्ही नक्कीच जोपासा. नक्कीच असायला हवी. बरोबर. आणि सर लेफ्ट हँडेड लोक असतात, तर त्यांचा कसं आहे, ते लवकर शिकतात का? माझा मोठा भाऊ लेफ्ट हँडेड ढोलक प्लेअर होता. अरे आणि खूप उत्कृष्ट ढोलक प्लेअर आणि तबला प्लेअर लेफ्ट हँडेड कितीतरी आहेत आपल्या देशामध्ये, किती आहेत. आणि खूप छान वाजवतात, खूप छान वाजवतात, खूप छान. टॅलेंट जास्त महत्वाचं की प्रॅक्टिस? मला असं वाटतं प्रॅक्टिस टॅलेंट ऑटोमॅटिक येते. बरोबर. आणि माझ्याकडे आता युट्यूब चॅनल मध्ये पण भरपूर लोक शिकतात ना. अरे वा. अच्छा. युट्यूब चॅनल मध्ये तर मी तुम्ही युट्यूब वरती पण शिकवता? शिकवतो. वा. मी लोकांपर्यंत पोहोचायचं. मी काय म्हटलं की विद्या मला माझ्याकडे नाही ठेवायचे, मला लोकांपर्यंत पोहोचवायचे आणि घरोघरी जायला पाहिजे. बरोबर आहे. अच्छा, कितीतरी अशा बायका माझ्याकडे शिकायला येतात ना घरी. ते मला सांगतात, सर मुझे वक्त नहीं है, मेरे पास वक्त नहीं, मैं नहीं सीख सकते, मुझे सीखना है, मुझे भजन बजाना है, मंदिर में बजाने का है. तर इतकी असे हजारो लोक आहेत ना, की आपल्या संसारामध्ये गुंतलेले आहेत आणि त्यांच्या इच्छा तसेच राहिले, काय शिकता आले. किती लोक आहेत. आज हे आमच्या क्लासला येतात ना, की सर मला गाणं गायचं आहे. बोल प्लीज वेलकम करा, पुढे जा, मोठे व्हा. कधी होणार लाईफ मध्ये, कधी जगणार तुम्ही नुसता मुलं मोठे झाले की ते आपल्या कामाला लागतात, मग तुम्ही नंतर बोलता अरे माझा करिअर मी काहीच नाही केला. नाही, करा. ही वेळ जाऊ देऊ नका. त्यांना मुलांचं करिअर करता करता स्वतःचही करा ना. काय गरज आहे, स्वतःला का आपण इग्नोर करतो? बरोबर. मी याच्यासाठी युट्यूब चॅनल उघडलाय की लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. मी जे प्रोफेशनल वाजवतात त्यांच्यासाठी तर अजिबात नाही. ते लोक शिकतातच शिका, त्याच्यासाठी ऍडव्हान्स लेसन टाकतो. पण जे नवीन आहे ना, त्यांच्यासाठी फार महत्वाचं आहे की त्यांना हे मार्गदर्शन मिळणं गरजेचं आहे. सर आता आपण एकदम आमच्या कार्यक्रमाच्या मजेशीर राऊंड कडे येतोय. रॅपिड फायर नाव. रॅपिड फायर राऊंड आहे हा. 3 सेकंदात तुम्हाला पटकन उत्तर द्यायचंय. तबला की ढोलक? दोन्ही. आता याच्यासाठी कारण दोन्ही इन्स्ट्रुमेंट माझे आवडते आहेत आणि दोन्ही इन्स्ट्रुमेंटवरती माझं घर चालतं आणि याला नाही म्हटलं तर त्याच्यावरती अन्याय होणार. आणि दोन्ही मी वाजवतो प्रामाणिकपणे, त्यामुळे मी दोघांना नाही म्हणू शकत. त्यासाठी दोन्ही मला माफ करा, दोन्ही माझे आवडते हरकत नाही. बरोबर. कलाकारासाठी काय बोलू शकतो आपण? क्लासिकल की बॉलिवूड? बॉलिवूड. बॉलिवूड म्युझिक.
सर आम्हाला बॉलिवूड मधलं एखादं. रात का समा फुले चंद्रमा गानाचे वा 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 वा, भारी. हे बॉलिवूड मधली गाणी आहेत. अरे वा. उदाहरण तो पण वादान तो वादान तो वादान तो वादान तो डन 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 तो मोन मोर वादान. किती ब्युटी बघा. अशा पद्धतीने मस्त मस्त. तुझा प्रश्न, गुरु की युट्यूब, गुरु क्लासेस की लाईव्ह परफॉर्मन्स? मी लाईव्ह परफॉर्मन्स माझी रोजीरोटी आहे हा. आणि क्लासेस आहे लोकांचं भविष्य. तर मी अच्छा, त्यांच्यावरती अन्याय नाही करू शकत. दोन्ही तुम्हाला जवळ. दोन्ही. कारण मी जर लाईव्ह परफॉर्मन्स जर वाजवतो ना तर माझं स्वतःचा मी सेल्फिश होणार सेल्फिश होणार. आणि क्लासेस चालवणं हा माझा उद्देश ते पैसा कमवणं, विद्यादानच आहे. विद्यादान, आणि ते मला करणं कारण मस्त. ते माझ्या वडिलांनी केलं सुरू ना, मला त्याचा एंड मलाच करायचं, त्याची लिगसी तुम्ही चालू ठेवता. चालू ठेवायला. छान, मस्त सर. फॅमिली की पॅशन? हो, खूप गंभीर प्रश्न आहे, याचं उत्तर विचार करून द्या. पॅशन. पॅशन. सुपर आन्सर सर, अतिशय ऑनेस्ट उत्तर दिलेलं आहे तुम्ही. पॅशन माझं काय माहिती मस्त. काय, फॅमिली तर ती शेवटपर्यंत राहणार सोबत, तर पॅशन मी सोडू नाही शकत माझा. फेवरेट सिंगर वर्सेस फेवरेट म्युझिक डायरेक्टर? म्युझिक डायरेक्टर. म्युझिक डायरेक्टर. या. मस्त. तुमच्या आयुष्यातला एखादा ड्रीम परफॉर्मन्स जो तुमचा राहिलाय, म्हणजे तुमचं ते ड्रीम आहे असं? रेहमान साहेब. अरे वा. रेहमान सोबत त्यांच्यासोबत तुम्हाला इच्छा? मनापासून इच्छा आहे, एकदा तरी त्यांच्यासोबत वागायचं. देव करो, म्हणजे स्वामींची इच्छा हो नक्की नक्की. की त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू देत, हो की नाही, रेहमान साहेब आणि त्यांनी संधी मिळू देत तुम्हाला 100% त्यांच्यासोबत परफॉर्मन्स करण्याची. आता तुमच्या आवडीची तुम्ही जर म्हणजे लिस्ट जर काढून ठेवली असेल तर तुमच्या आवडीची काही गाणी ऐकायला आम्हाला आवडतील. ते ठेके कसे कसे वाजलेत, काय काय गाणं. जसं गुजरातीमध्ये आपण गुजरातीचं एक आपली गरबा म्हणतो आपण, ते तर किती फेमस आहे. भजनी म्हटलं तर हा भजनी ठेका. अशा प्रकारे. आता तुम्ही तो गाणं ऐकला असाल ना, कुछ कुछ रकमा पाजा. म्हणजे काय आहे ना, आता ठेकी कशी बनवले बघा कलाकाराने, आणि काय म्युझिक डायरेक्टरचं कंपोजिशन आहे बघा. सवारलो गाणं ऐकलंय? सवारलो हवा की गाण्याला कसा वर घेऊन गेला, क्या बात आहे. सुपर हिट झालं ते गाणं, सुपर हिट एकदम. तर अशा पद्धतीची गाणी गेले. आता तुम्ही रेशमाचे रे गाणी म्हणजे अशा पद्धतीचे ठेके आहेत. आता तुम्ही मारवाडला जाणार, राजस्थानी, समजलं. म्हणजे ह्या पद्धतीचं तिथे कसं घडण घडले बघा ना. आता पंजाबी ठेका असे ठेके वाजले. याला टोफोर मध्ये प्रत्येकाने आपापली जागा बनवली आणि खूप सुंदररित्या त्याने परफॉर्मन्स केलेले आहे. आणि सगळं तुमच्या आवडीचं आहे. माझा आवडता सब्जेक्ट आहे आणि मला खूप वाजायला आवडतं. अशा पद्धतीचे आहे. ते तर दिसतच आहे. म्हणजे प्रेक्षक हो, मी तुम्हाला सांगते, ढोलक काय किंवा तबला काय किंवा अनेक तालवाद्य काय, पण त्यावर जेव्हा एखाद्या क्रिएटिव्ह माणसाची थाप पडते, त्याच्यातून जो
ताळ जन्माला येतो, मॉडिफिकेशन होतं त्याचं, आणि ते जेव्हा तुम्हाला ते सुख देऊन जातं, ते अविस्मरणीय आणि काय म्हणू त्याला आपण, त्याच्यातून अनेक गोष्टी घडतात, सुंदर गोष्टी. मला तर शब्द सुचत नाहीयेत. इतका सुंदर हा एपिसोड होतोय, संपूच नाही असं मला वाटत आहे. नक्कीच प्रेक्षकांनाही तसंच वाटत असेल. तुम्हाला काय मेसेज द्यावासा वाटतो आजच्या जनरेशनसाठी? AI आल्यापासून, व्हेरी गुड, तर मस्त. हा AI आल्यापासून लोक घाबरलेत. तर मला असं वाटतं नाही घाबरायला हवं, कारण AI आहे आपलं काम करणार. मी मगाशी पण म्हटलं होतं तुम्हाला, DJ आपलं काम करतो, AI आपलं काम. AI आपली जागा कधीच नाही घेऊ शकत, कारण AI तुम्हाला सपोर्ट करू शकतो, मदत करेल, मदत करणार, पण तो फिलिंग्स नाही देणार तुम्हाला. बरोबर आहे. भावना नाही देणार. एआयचा उद्देशच तो आहे की तो तुम्हाला मदत करेल आणि तुम्हाला गती देईल. ते पण तुम्ही शिका. मला हेच सांगायचं. एआय आणि माणसामध्ये हाच एक फरक आहे, भावनांचा फरक आहे, शेवट पण राहणार. कारण मी जे वाजवतो माझा क्रिएटिव्हिटी आहे, तो क्रिएटिव्ह नाही देऊ शकत. त्याच्याकडे जे आहे तेच देणार तो. तेच देणार जे त्याच्यामध्ये फीड केलं. उदाहरणार्थ तुम्ही म्युझिक डायरेक्टर आहे, तुम्ही एखादं गाणं कंपोज करून AI ला सांगणार की हे करून दे मला, तो करून देणार, त्याच्याकडे ती कॅपॅसिटी आहे. पण तुम्हाला जे हवं आहे ते मी देणार ना वाजवताना. तुम्ही तुमच्या गाण्यामध्ये काय कलर हवाय, काय चेंजेस हवाय, तर मी तिकडे लाईव्ह मध्ये देऊ शकतो. AI देणारच नाही. AI तेवढी तुमची जागा भरेल, पण तो तेवढ्या पुरते. पण फिलिंग्स आणि रिदम, भावना, ते एक मनुष्य देऊ शकतो. वा सर, काय महत्वाचा मुद्दा तुम्ही सांगितलात. म्हणजे आजच्या जनरेशन आणि AI ला तुम्ही बरोबर त्यांच्या डोक्यात पहिला हाच प्रश्न येणार की AI आहे तर आमचं कसं. हो, खूप लोकांचं असं झालेलं आहे, आणि बरेपैकी लोक घाबरले पण आहेत. पण मला असं वाटतं नाही घाबरायला हवं. काही क्रिएटिव्हिटीला कुठे अंत नाहीये, काही नाही. खरंच जसा निसर्गाला नाहीये, ईश्वराची कृपाच आहे, वरद हस्त आहे सर्वांवरती, सर्व क्रिएटिव्ह लोकांवरती. आणि हा असाच राहो, आणि आमच्या कुटुंबातही असेच क्रिएटिव्ह लोक आम्हाला मिळत राहोत, आणि आमच्या प्रेक्षकांनाही त्याचा आनंद मिळत राहो. 100%. तर प्रेक्षकांसाठी काही तुम्हाला टिप्स द्यायच्या असतील तर त्या नक्कीच तुम्ही सांगा. मी एक नक्की आवडीने सांगेल की जे म्युझिक शिकतात आहेत किंवा वाजवतात आहे किंवा ज्याचं वाजवण्यावरती घर चालतंय, सकाळी 9 वाजता ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही असं समजा की माझा हा जॉब आहे आणि मला हे करायचंच आहे आज. असं नका समजू की मला शो मिळते तर बस मला आता आराम करायचा नाही. शो हा एक पार्ट झाला तुमचा, त्या शो साठी तुम्हाला रियाज करायचा आहे. म्हणजे जे खरे म्हणजे वादक आहेत, ज्या या फील्ड मध्ये काम करत आहेत, तर त्यांनी रियाज मागे नाही ठेवायला हवा. काम तर मिळतच आहे त्यांना, पण रियाज पण तेवढाच महत्वाचा आहे. आणि खूप चांगलं तुम्ही संदेश दिला. त्यांनी पण रियाज करायला हवा, त्यांनी तर करायला देश विदेशामध्ये जाऊन वाजवा, मोठं नाव करा. खूप आई वडिलांचं नाव सगळ्यात पहिला करा, नंतर गुरूंचं नाव घ्या. की तुमची गुरूंची प्रामाणिकपणे पूजा करा, त्यांना रिस्पेक्ट करा. कारण त्याने जे तुम्हाला दाखवलंय ना त्याच्यावर तुमचं घर चालतंय. तर त्यांना कायम विसरू नका, त्यांची आठवण कायम ठेवा. कोणी गुरु असू दे, गुरु गुरुच असतो. नक्कीच नक्कीच सर, खूप खूप आभार सर तुमचे. त्याचबरोबर मला हे सांगायला आवडेल की नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद इथे मी कार्यक्रम केला होता मोहित चव्हाणजीचा, आणि तेव्हा माझ्या समोर नरेंद्र मोदी साहेब बसले होते. मला फार आनंद झाला की साक्षात PM माझ्यासमोर बसले आणि मी वाजवतो आहे. आणि असाच अनुभव मला यांचाही मिळालेला आहे, एकनाथ शिंदेजींचा. सांस्कृतिक कार्यालयाचा मी चर्चगेटमध्ये कार्यक्रम केला होता आणि तेही माझ्यासमोर बसले होते आणि मला ऐकत होते. फार आनंदाची गोष्ट आहे. नागपूर इथे मी गेले 3 वर्ष कार्यक्रम केला खासदार महोत्सवमध्ये, आणि मला नितीन गडकरीजी त्यांच्या हातून मला पुरस्कार मिळालेला आहे. मला खूप आनंद आहे. मी तबला ढोलक जे काय वाजवतो ना, आज माझ्या वडिलांकडून मला मिळालेलं आहे. आणि हे वाजवत असताना मला हे मोठे लोकांचा मान पुरस्कार मला मिळालेले आहेत, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मला पुढे जीवनामध्ये संगीतकार बनण्याची फार इच्छा आहे माझी, आणि मी आता सुरू केलेल्या आहेत, हनुमान चालीसा केल्या आहेत आणि याच्या पुढे साई मंत्रही केलं आहे. तर तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू दे. थँक्यू सर. मी तुमचं आता किती आभार मानू मला कळत नाहीये. तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात, तुमचा सगळ्यात जवळचा साथीदार
त्यांच्या म्हणजे इथे येऊन तुम्ही लाईव्ह परफॉर्मन्स दिला आमच्या प्रेक्षकांसाठी, आमच्या विनंतीला मान दिलात. तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि मी तर म्हणते, प्रेक्षकांना जर पुन्हा एकदा सरांना भेटायचं असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला तसं कमेंट बॉक्समध्ये पाठवा, सांगा. पुन्हा आम्ही सरांना तुमच्यासाठी घेऊन येऊ. त्यांच्या कुटुंबामध्ये तर मोठे व्यक्ती त्यांनी सांगितलेलेच आहेत, पण देवाच्या कृपेने जर त्यांना तशी पण संधी मिळाली तर तेही आम्ही करू. पण तुमच्याकडून तसा आम्हाला प्रतिसाद मिळायला हवा. सर, तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन? मला खूप आनंद झाला. क्रिएटिव्ह कुटुंब नावच इतकं सुंदर आहे. तुमच्या ह्याचा संकल्पना खूप छान आहे आणि Thank you, मला sir. बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि असंच काम करत राहा तुम्ही. चांगल्या चांगल्या लोकांना बोलवा आणि लोकांपर्यंत पोचवा. मार्गदर्शन करा तुम्ही. माझी बस. थँक्यू सर. तुम्ही खूप म्हणजे मला जाणवलं, अतिशय नम्र. म्हणजे असं असतं की मोठे व्यक्ती जे असतात त्यांना असं कळत नाही की आपण किती मोठे आहोत. त्यांच्यामध्ये नम्रता हा एक महत्वाचा गुण असतो, ज्याच्यामुळे ते वेगळे ठरतात आणि त्या लेवलचे मोठं त्यांना स्थानही मिळतं. तुम्ही तसेच आहात सर. तुमचे पुन्हा एकदा मी आभार मानते. थँक्यू सो मच. तर प्रेक्षक हो, आजचा एपिसोड कसा वाटला ते नक्की सांगा. म्हणजे जसं आपण सुरुवातीला म्हटलो की ताल, सूर, निसर्गाचे रंग, आणि सरांनी तर आता आपल्या एपिसोडमध्ये दोघांचं कसं रंगसंगती एकत्र येऊन काय घडू शकतं, काय क्रिएटिव्हिटी होऊ शकते, ते तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुन्हा पुन्हा एकदा त्यांच्याकडून आपल्याला हेच ऐकायला मिळालं. आणि आमच्याही चॅनलचा तोच उद्देश आहे की तुमच्यामध्ये असलेली कोणतीही ती क्रिएटिव्हिटी तुम्ही ओळखा, त्याला जपा, त्याला वेळ द्या, एकाग्रता ठेवा, त्याला सोडू नका. कारण कला ही एक अशी गोष्ट आहे जी तुम्हाला जीवनाचा खरा आनंद देऊन जाईल. तर अशीच क्रिएटिव्हिटी जपा, हसत राहा, आनंद राहा. आणि आमच्या चॅनलला नक्कीच तुम्ही सपोर्ट करा. काही तुमचे सजेशन असतील तर ते नक्कीच आम्हाला सांगा. तुम्हाला आणखीन कोणत्या पाहुण्यांना भेटायला आवडेल तेही आम्हाला नक्की तुम्ही सुचवा. आणखीन एक प्रेक्षकांना मला सांगायचं आहे की सर, तुम्हाला सतीश धामणकर सर गुरु म्हणून लाभावे अशी तुमची इच्छा असेल तर त्यांची स्वतःची ओंकार अकॅडमी आहे. त्याचा नंबर आम्ही इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देत आहोत. ज्यांना कुणाला सरांना संपर्क करायचा आहे ते नक्कीच त्या कॉन्टॅक्ट नंबर थ्रू त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतात. आणि तुम्ही त्यांच्या सहवासाचा लाभ घ्या. त्यांच्याकडून काही खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. तुम्ही नक्कीच त्यांना संपर्क करू शकता. तर असंच आमच्या चॅनलवरती प्रेम करत राहा, हसत राहा, आनंदी राहा आणि क्रिएटिव्ह राहा. धन्यवाद. सर, तुम्ही आमच्याकडे आलात. आभार तर आम्ही तुमचे किती मानावेत ते आम्हाला कळत नाही. तरी पण आमच्या या छोट्याशा क्रिएटिव्ह कुटुंबाकडून तुमच्यासाठी एक छोटंसं गिफ्ट आहे. त्याचा तुम्ही स्वीकार करावा अशी आमची विनंती. खूप खूप धन्यवाद. अरे बाप, खूप छान आहे, खूप छान. आवडलं सर तुम्हाला? खूप छान. थँक्यू सो मच. क्रिएटिव्ह कुटुंबासाठी खूप खूप धन्यवाद. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि खूप चांगला गिफ्ट दिला मला. अरे वा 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 वा. आमच्या परिवारातर्फे खूप छान केलं यार. क्या बात आहे. वा वा वा. क्रिएटिव्ह कुटुंब